अनंत टी रिफ्रेश हमी। देवगड तालुक्यातील हिंदळे इथं काळभैरव जत्रोत्सव मोठ्या उत्साहात भाविकांच्या गर्दीत पार पडला। या निमित्त मंदिर परिसराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती। पाच दिवसांच्या या उत्सवाच्या पहिल्या दिवशी आरती होते। नंतर स्थानिक ग्रामस्थांची भजनं होतात। गावाच्या सीमेवर वेगवेगळ्या स्थानावर डाळप केले जातं। देवाला प्रतिदिन भात, ओलं खोबरं आणि साखर यांचा नैवेद्य दाखवला जातो। फुगड्या, दिंडी कार्यक्रम होतात। रात्री 10 वाजल्यानंतर ढोल वाजवून गावातील लोकांना पालखीला येण्यासाठी आमंत्रण देतात। नंतर पुराण वाचन होऊन पालखी निघते। पालखीचे 13 फेर असतात। पालखी थांबते त्या मधल्या वेळेत मल्लखांब, लेझिम खेळले जातात आणि भक्तिगीतही गायली जातात। हा पालखीचा कार्यक्रम साधारण 2 घंटांचा असतो। मंदिरात पालखी आली की पालखीतील देव विशिष्ट ठिकाणी सोंडीवर ठेवला जातो। त्यानंतर कीर्तन होऊन प्रसाद वाटप झाल्यावर त्या दिवसाची सांगता होते। उत्सवाच्या 5व्या रात्री कीर्तन संपल्यानंतर पहाटे प्रत्येक देवतेला श्रीफळ ठेवून साकडं घातलं जातं। नंतर 2 अवसरांना घडीवर बसवलं जातं। या अवसरानंतर ओटी भरण्याचा कार्यक्रम होतो। त्यानंतर देव दिवाळीला श्रीदेव काळभैरवाच्या जत्रोत्सवाचा समारोप होतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।